स्वाद मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। आज आपण बघणार आहोत नारळी पाकाचे पारंपरिक टेस्टी लाडू। तर चवीला अतिशय सुंदर असणारे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणारे 1 कप बारीक रवा। हा 0 नंबरचा बारीक रवा मी घेतलाय आणि जितका रवा घेतला असेल त्याच्या पाव पट आपल्याला लागणारे बाजारातून आणलेला पांढरा शुभ्र नारळाचा किस म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट। त्याचप्रमाणे 100 ग्रॅम खवा मी घेतलाय। पाऊण कप मी घेतली आहे साखर। ही साखर थोडीशी जास्त म्हणजे 1 कपापर्यंत तुम्ही घेऊ शकता। लाडूत घालण्यासाठी वेलची आणि जायफळाची पूड आणि त्याचप्रमाणे काही ड्राय फ्रुट्स ही लागणार आहेत। त्यामध्ये मी मनुका आणि काजू घेतलाय। आता या साहित्यातलं खोबरं आणि खवा बघून तुमच्या मनात विचार आला असेल की हा लाडू जास्त दिवस टिकणार नाही। तर असं नाही, हा लाडू आपण अशा पद्धतीने बनवणार आहोत की तो साधारण पाकातल्या रव्याच्या लाडू इतकाच टिकणार आहे। आणि हा खवा जर तुम्हाला अगदी ताजा आणि चांगला मिळत असेल तर तो 100 ग्रॅम पेक्षा थोडासा कमी घेतला तरी चालेल। आता 2 ते 3 चमचे तुपावर आपल्याला हे ड्राय फ्रुट्स थोडेसे फ्राय करून घ्यायचेत। तळलेल्या काजूंची चव एकतर चांगली लागते आणि जेव्हा आपण असे सगळे जिन्नस थोडेसे फ्राय करून टाकतो तेव्हा लाडू व्यवस्थित टिकतातही। ही नारळी पाकाची रेसिपी पारंपरिक आहे आणि या पारंपरिक रेसिपी सुगरणींनी अतिशय विचार करून बनवलेल्या असतात। या प्रकारच्या लाडूमध्ये हा खवा मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजला जातो। इतका भाजला जातो की त्यामधलं मॉइश्चर पूर्ण निघून गेलं पाहिजे। त्याचप्रमाणे या लाडूचा पाक आपल्या साधारण पाकातल्या रव्याच्या लाडूपेक्षा थोडासा घट्ट बनवला जातो आणि हा व्यवस्थित भाजलेला खवा टाकला जातो तो पाकामध्ये। हा असा खवा व्यवस्थित भाजणं, त्याचप्रमाणे तो थोड्याशा घट्ट पाकामध्ये मिक्स करणं, या सगळ्या गोष्टींची मदत होते ती लाडू टिकण्यामध्ये आणि आपल्या साधारण पाकातल्या रव्याच्या लाडूपेक्षा हे लाडू कितीतरी जास्त चवदार होतात। 1 कप बारीक रव्यासाठी आपण घेतलं होतं पाव कप पातळ करून घेतलेलं तूप। त्या तुपातलं अर्ध तूप घालून हा रवा आपल्याला 10 मिनिटासाठी मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। 10 मिनिटानंतर राहिलेलंही तूप घालून अजून 5 मिनिटं साधारण हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। रव्याच्या लाडूचा कुठलाही प्रकार करताना लाडू पांढरे शुभ्र असावेत असा अट्टहास करू नये, कारण जेव्हा आपण पांढरे शुभ्र लाडू बनवायला जातो तेव्हा रवा आतून कच्चा राहतो आणि लाडूंना अजिबात चव येत नाही। 15 मिनिटं रवा भाजून झाला की त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालून आपल्याला अजून 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचंय। इतकं की खोबऱ्यामध्ये अजिबात मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे। या लाडूमध्ये जितकी रवा घेतला असेल तितकीच किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी जरी साखर घेतली तरीही हे लाडू व्यवस्थित गोड होतात। आता 1 कप साखरेसाठी अर्धा कप पाणी आणि याचा आपल्याला व्यवस्थित 2 तारी किंवा 1 तारी पाकापेक्षा थोडासा चिकट असा पाक बनवून घ्यायचा आहे। पाक उकळत आला की आपण चेक करत राहणार आहोत आणि 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर पाक उकळला की आपला असा 1 तारेपेक्षा थोडासा चिकट असा पाक बनणार आहे। आता लगेच गॅस बंद करून भाजून घेतलेला खवा हाताने चुरून आपल्याला या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि पाक आणि खव्याचं हे मिक्सचर गरम असतानाच आपल्याला भाजलेला रवा आणि खोबऱ्याच्या मिक्सचरवर टाकून एकत्र करून घ्यायचे। हे आता थोडंसं पातळ वाटणारं मिश्रण आळून यायला 2 तास किंवा त्यापेक्षा जास्तही वेळ लागू शकतो। याबद्दलच्या काही टिप्स मी तुम्हाला लाडू बांधताना सांगेन, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। आता यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड, त्याचप्रमाणे तळून घेतलेले ड्राय फ्रुट्स ही घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आणि हे मिश्रण आळून येईपर्यंत साधारण अर्ध्या किंवा पाऊण तासाच्या अंतराने आपल्याला हे ढवळत राहायचंय। 1 तासानंतर तुम्ही बघता हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालंय आणि साधारण 2.5 तासानंतर हे मिश्रण इतकं कोरडं झालंय की याचे आपल्याला आता लाडू वळून घेता येतील। हव्या त्या आकाराचे लाडू वळून घेतले की तयार होतील आपले पारंपरिक नारळी पाकाचे अतिशय टेस्टी असे लाडू। आता याबद्दलच्या काही टिप्स। या प्रकारच्या लाडूमध्ये पाक थोडासा घट्ट झाला आणि तो लवकर आळून आला तरीही लाडू कडक व्हायची शक्यता थोडीशी कमीच असते, कारण यामध्ये आपण खवा घातलाय। पण काही वेळेला उलट होतं, म्हणजे पाक थोडासा कच्चा राहतो आणि लाडूचं मिश्रण आळून येतच नाही। अशा वेळेला काय करायचं, अगदी थोड्याशा साखरेचा गोळीबंद पाक करायचा आणि तो या मिश्रणात मिक्स करायचा, म्हणजे मिश्रण आळून यायची शक्यता वाढते। तरीही मिश्रण आळून येतच नसेल तर
शेवटचा उपाय म्हणून हे सगळं मिश्रण मोठ्या कढईत घेऊन 3 ते 4 मिनिटं परतून घेतलं तर मिश्रण नक्की आळून येतं, पण परतून घेतल्यानंतर लाडू हलकेसे चिवट व्हायची शक्यता असते। अशाच प्रकारच्या रव्या बेसनाच्या लाडूची एक परफेक्ट रेसिपी अनेक टिप्स सकट आधीच अपलोड केलेली आहे। त्याची लिंक आता तुम्हाला दिसत असेल तर तीही रेसिपी नक्की बघा। त्याचप्रमाणे येणाऱ्या अनेक नवनवीन रेसिपीजसाठी स्वाद मराठीला नक्की सबस्क्राईबही करा। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह। धन्यवाद।